वीक्षक बांधवांचं अग्गेसो माझा नमस्कार. मी गीता रमानंद नायक. विश्व कोंकणी केंद्र मंगळूरू हेंचे यूट्यूब वाहिनीसून लाईव्ह स्ट्रीमसून होंचे आमच्या ह्या कार्यक्रमाचं तुम्हा सगळेसो प्रीतीपूर्वक होणं अनेकदा स्वागत करता. आम्ही ह्या एक चॅनलच्या मुखांतर आमच्या समुदायाचे इंगड क्षेत्रांत साधने करीत असले यशस्वी गावल्यांचं बोलेन हाडून तुम्हा सगळेसो परिचय करीत येन तसा. इंगड क्षेत्रांत म्हटलं तर राजकीय क्षेत्र होईद, खैलो कलेंत आसंदे, भरतनाट्यम ಅಂತ ಹೊಂದೆ, ಸಂಗೀತ ಅಂತ ಹೊಂದೆ, ನೃತ್ಯ ಕಲೆಂತ, ಚಿತ್ರ ನಟರಂತ म्हणताना सुमार इंगड क्षेत्रांत पुरा साधने केलेले अग्गेसो हित बोले हाडून तुम्हा सगळेसो परिचय करीत असा. तसे आज आमच्या एक स्टुडियोन तो एक प्रतिभा आयले असा. एक सांगता मी त्यांच्याबद्दल तुम्हास. त्याच्यानंतर एक सांगता मी तुम्हास भारतीय कले वैविध्यमय आणि बहुमुखी ऐतिहासिक विचार असले. पूर्व आणि पाश्चिमात्य कलेंत चित्रकलेस मस्त प्रामुख्यते दिलेलं असा. हे आम्हा सगळेसो गोत्तसले विचार. हव्यास म्हणांचे आमच्या जीवनांत अगत्य असले विचार, अगत्य भाग होऊन असा. आम्हास पुरसोत गावताना आम्ही काय करता हा त्याच्या आमच्या हव्यास होऊन जाणता. खैलो असंदे, एक अडिगेचे विषय असंदे, चित्रकले असंदे, संगीत कले असंदे, खैलो असंदे, आमच्या एक हव्यास तसंच पुढे बेळवणिगे होऊन जाणता. हे आमचे सृजनशीलते आणि नवनिर्माण म्हटलं तर क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशन्स एक वाट दाखवता. चित्रकले म्हणांचे एक परिपूर्ण एकाग्रतेच्या हव्यास व होय. ह्या एक तपस्सू करीसारखे व होय. आमच्या ह्या चित्रकलेच्या हव्यासाने आमच्या वैयक्तिक सुधारणे व होंता म्हणून सांगान आम्ही सांगायला होईद. आमच्या आत्मतृप्तीसाठी व आम्ही एक कलेस मुंदुवरसेन घेत असता. तर असंच ह्या चित्रकलेंत साधन केलं एक साधकी आमच्या आज हित स्टुडिओस आमच्या आयल्ले असा. कुमारी पूजा बोरकर म्हणून सांगा ना. पूजा, तुम्हास आमच्या ह्या स्टुडिओस प्रीतीपूर्वक स्वागत करता. नमस्कार. पूजा, तुमचे एक दक्कला परिचय आमच्या वीक्षक बांधवांचं सांगायला हवे. हा, माझे नाव पूजा. आमचे घर बेटंपाडी सुಳ್ಯ. सुಳ್ಯ असून होय. अप्पा रमेश नायक होण, अम्मा हेमलता, अण्णा असा, अण्णाचं नाव नवनीत. अप्पा कृषी करीत होते. एक 4 वर्क झालं एक्सपर्ट होणं. तसे थोड्यासा कृषी तिकायचे. आता त्या कृषी तुझ्या अण्णा बघित असा. अण्णा जॉब करीतचा, मी कृषीच कुठसाता घरा. कृषी म्हटलं तर गादे असा हा नाही, पोपळा नारळ, कोको असा थोडं असं. अण्णा मेस्कॉम ಅಂತ जॉब करीत. आता करीत असा मेस्कॉम म्हणता. तुम्ही? मी सध्या मला आर्ट ऑर्डर यांचा त्याचे चित्रकलेच्या ऑर्डर बद्दल तर तुम्ही डबल ग्रॅज्युएशन म्हणून सांगा ना, ऐकलं मी. एमकॉम झाला माझे. एमकॉम होऊन जॉब ऑफर आयले मला ICICI बँकाच्या बँकात काम गावलं ते तुम्हाला. होय. तर घरात प्रॉब्लेम होऊन मला दूर जावले ते काय होऊन नाही. सो मी ह्या कलेच ಮುಂದುವರಿಸೆ. तसे म्हणून जॉब अस नाही चकोट जॉब गाव तर जानता मी नेट केसेट अप्लाय करीस. केसेट एक्झाम पुरा बरेच असं प्रिपेअर होऊन तसं त्यांत. ओके. तर तुम्हास ह्या चित्रकलेच्या अभिरुची कसा आयलाय तुम्हास? कोणी प्रेरणे दिले ह्या कलेत? प्रेरणे म्हटले तर माझे स्कूल टाइम कॉलेज टाइम त्याचे माझे भयंकर इंटरेस्ट आर्ट म्हटले तर. काही एक पेन्सिल पेपर गाव तर घ्यायचे आर्ट करूनचे, काय ते बैठले तर त्या करूनचे. तसे आगी म्हटलं तब्दला असं काही क्लासेस जेवढे म्हणजे फिनान्शियल प्रॉब्लेम होय. अम्मान शाळेत धाडायला भंगार तसं म्हणून क्लासेस काही जावळे नाही. क्लास अंत गेला करताना माझ्या आशा लागत होती असे कसे करूनचे मायला तितक्या लायक होऊन नाही ना. तसे मग एमकॉम जलाप्रांत हे कोरोना आयलाय. कोरोना टाइम असं मी स्टार्ट केलं ಔಟ್ಲೈನ್ ಮಾಂತರ ಕರ್ಲೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೆಲ್ಲೆ ತಿಕ್ಕ ನನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ ನಾನು ಉಂಟ್ಲೇನಿ ಚಂದ ಬಂದಿದೆ ಬರ್ಬೋದು ನೀ ಟ್ರೈ ಮಾಡು ಉಂಟ್ಲೇನಿ ತಸೆ ಅವನು ಮಗೆ ಶೇಡಿಂಗ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೆಲ್ಲೆ
रीडिंग स्टार्ट करून होता ना आता. म्हणता ना तुम्ही खैलो क्लास असं जाऊन शिकायला म्हणून सांगा नाही, तुम्ही ओन लर्नर, सेल्फ लर्नर. मी अजून सर क्लास म्हटलं मला काय त्याच्यात नाही. जाऊनच नाही तुम्ही त्याचे बेसिक नॉलेज तुम्ही कोणा फिरवा विचारून नाही. जलतर तुम्ही चित्रकला तिथल्या साधने केलं तुम्ही म्हणताना तुम्ही मस्त जणांचे चित्र पुरा सोडेलसात म्हणून सांगा ना, ऐकलं मी तुम्ही. म्हटल्यार मिनिस्टर सुरेश कुमार फर्स्ट ते सुಳ್ಳ್या एकदा विजिट केले त्याने, आमचे शिक्षण सचिव सुरेश कुमार. तोदले त्यांचे एक आर्ट करून दिले ते तितके माझे शेडिंग ಒಟ್ಟು ಬಂತ नाही त्या ಕೊರೋನಾ ಟೈಮ್ ಅಷ್ಟೇ ತೋದಲೆ. त्यांनी म्हटलं नी भारी छंद आಗಿದೆ म्हटल्यार त्यांनी सपोर्ट केले मला लाईक ज्याला आता करलाय तू पुढे म्हणून म्हटले त्याने. तसे होण त्यांनी तसे म्हणताना मगे ಖುಷಿ आले. तुम्ही खैलो क्लासेस गेला ಹೊರತು कोणापिरो बेसिक नॉलेज घेतल्यानच शिक्षण मंत्री सुरेश कुमाराचे चित्र सोडेन त्यास देताना त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन केले देवले. सो त्या प्रोत्साहने तुम्ही आणि पुढे हे ओके लाईक चला म्हटले आता माझी करोती इंगड तसं मग उमेद येता करले खैल जल तर तसं तुम्ही मग पुढे ड्रॉइंग करले सुरू केलं. मग त्यापर्यंत याचे आमच्या MLA चे भागीरथी मोरुल्याचे केल्यांते MLA सुಳ್ಳ್याचे MLA. मग यक्षगान किरीट तयारी करता मी. होय तुम्ही किरीट तयारी करतात म्हणताना तुम्ही ड्रॉइंग अंत खैल खैल करतात एकदा पुरा सांगा तुम्ही. म्हणताना पेन्सिल शेड असा त्यांत सुमार नमुने पुरा असतात. मी म्हंटल तर आता शिकायला पेन्सिल आर्ट आता पुरा म्हटल्यार पेन्सिल आर्ट करतात, चारकोल आर्ट, कॅनव्हास पेंटिंग, ऑइल पेंटिंग, मागे लीफ आर्ट, मागे किरीट तयारी, मागे बॉटल पेंटिंग. किरीट तयारी म्हटलं तर काय खैल नमुनेच्या किरीट त्या यक्षगानाचे आता रावणाचे मातेचे ओर एक तयारी करतात मापिला सागर. म्हणताना कशाला नाही करून ते मी केलेलं म्हटलं तर असेच ಒಟ್ಟು कार्डबोर्ड ते हे करून केलेले त्यांचे ओरिजिनल त्या रुखाचे ಒಟ್ಟು सोंच्या थोड्याने मापिली चालेल तू करून नेता का रुखाचे आम्ही तितक्याचे त्यास व्हॅल्यू असा म्हटले. त्या म्हणताना करले ऑर्डर ಎಂತ करेक्ट करले त्यांच्या मातेचे साईज ಒಟ್ಟು घेऊन करूनचे हाल म्हटले तर त्या चोकोड व्हॅल्यू असा सेल केल तर. होय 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 तसे त्या ट्राय करले मी जाऊन नाही अजून म्हटले रे असेच करून ठेवले मग आपल्या घरात. तुम्ही म्हटल्यात आता बाबा गेल्यापर्यंत कृषी आम्हीच पुढे करून घेऊन म्हणून सांगा ना. तुम्ही आग्रांत केल्यास करतात पण आग्राच्या केल्यास म्हटलं तर सुलभ काय नाही मस्त केल्यास पुरा केलस मी करता म्हटलं तर पोपला कडून जेवून दे मागे सोडून ಹೋಗೋನ್ಸ मग पुरांशे 5 लोड गोबर हडून घेतले त्यांनी ते पुरा मिच्च सोड्यावला ಹೊरून घेतले त्यांनी पुरा सोड्यावಲ್ಲ ಮಿಚ್ಚ ते ಕೆಲಸ त्यांचा शॉक होता ನೋಡಾಗ ಹಾಗೆ ಕಾಣುದಿಲ್ಲ. होय होय म्हणताना आत्ताची कोण शिकली चेडवा असा कृषी करले पुढे जण नाहीत आता. माझे कृषीत काय मस्त इंटरेस्ट असा उमेद असा करले त्यांचं तसं. मग हे ड्रॉइंग आर्ट अंत पेन्सिल आर्ट खैल खैल केलसात तुम्ही. आणि पेन्सिल आर्ट रोटरी क्लबाचे गव्हर्नरचे केल्यांते मागे आणि एक JCI नॅशनल गव्हर्नर प्रेसिडेंटाचे त्याचे म्हटल्यार मी अद्दी मापिलेक त्यांनी ऑर्डर करले सांगितले त्यांस मी कोण गुंत नाही तसेच करले सांगितलं त्यांनी. त्याचे करणं होता ना त्यांनी म्हटलं नाही ಇದು फोटो ಮಾಡಿದ್ದ ಅಲ್ಲ प्रिंट ತೆಗ್ದದ ते फोटो असा तसे त्यांनी काय केले नाही हे माझे केलेले बघून कॉम्पिटिशन ठेवले नाही नॅशनल प्रेसिडेंटचे आर्ट करूनचे कॉम्पिटिशन. तसे मला यायला मी अम्मा पी म्हटलं मला काय येईना अम्मा काय म्हटलं तर क्लासेस गेलेली किती मी हॉबी आर्टिस्ट ते कुंदापुर फंक्शन येलेले अनाउन्स मला फर्स्ट असं प्राइजेस आणि कळून नाही. तसं सुಳ್ಳ್याच्या प्रेसिडेंट म्हटलं ना तुले फर्स्ट प्राइज अनाउन्स झाला. त्यांत किती जण आली ती कॉम्पिटिशनचं त्यांत एक 15 वलयाचे हे 15 वलयाचे आर्टिस्ट पुरा आले तिथे इंगड इंगड गावासून पुरा ती पुरा ड्रॉइंग आर्ट शिकानं परीक्षे बांधणं क्लास घेऊन तसली पुरा येऊन असले हो पिरेतांत त्याच्यामध्ये तू काही शिकणार तुला त्या फर्स्ट प्राइज आयला. हो व्हेरी गुड म्हणता तुला अनेक त्या करले मस्त उमेद आयला करले त्याला. तसे मागे वीरेंद्र हेगडेंचे करून दिल्यांते त्यांनी तसेच म्हटले वीरेंद्र हेगडे धर्मस्थळाचे त्यांच्यावर आर्ट केलं तेवढं फर्स्टच केलेलं मी. फर्स्ट मी ऑर्डर वर्क घेत नाही ह्यांचे करणं काहीतरी
लाईक चला म्हटलं तर ऑर्डर म्हटल्यावर करेक्ट पैसे देऊन करत होते तसे होऊन ते ನೀವು म्हटले ते बघून ಇದು ಹಾಬಿ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಂಗೆ ನಂಬಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಮತ್ತೆ त्यांच्या आर्ट करून त्यांच्या समोर होरांतू देताना त्यांचं खुशी होऊन असत त्यांचं म्हणताना आश्चर्य होऊन असत असं करले होता गाऊन सांगाना आणि काय म्हटलं नाही का त्याने वीरेंद्र हेगडेने त्याने म्हटलं माझे आशीर्वाद ಕೊದ್ದು असं चकोड ಅಂತ आशीर्वाद देऊन म्हटलं तर खुशीच्या विचाराचे ते मग आमचे स्वामी आमचे स्वामी मी ऍक्च्युली गोवा जाऊन त्यांचे आर्ट देवळा ना कल त्या कलर पेन्सिलांनी केलेला आर्ट तसे स्वामी म्हटलं तर आमच्या शिवानंद सरस्वती महाराज त्यांचे आगे ಗೊತ್ತಸಲಚ್ಚ आमच्या समुदायाचे आमचे स्वामी श्री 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 शिवानंद सरस्वती महाराज म्हणून सांगाना त्यांच्या व एक पेन्सिल आर्ट केलेला हा पेन्सिल कलर पेन्सिल आर्ट करून त्यांचं त्याने ಕೊಡುಗೆ होणं दिल सन्नी तसे ते बेंगळुरा पर्यंत मुक्काम म्हणते होय त्यांच्या चातुर्मास म्हणते तसे मी आर्ट करून ऑलरेडी व्हिडिओ घेतले काढलेलं तू मी ह्यांत इंस्टाग्राम ಅಂತ अपलोड केलं त्यांचं देऊंच्या नद्दी आता कोद्द देऊंच्या माझी कोणत नाही ते त्यांच्या शिष्यानी स्वामींच दाखेंजला अद्दीचे त्यांच भारी खुशी आला की त्यांनी मला बाप्पा सण्णापी सांगितले ತಂಗಿನಿ केलेला आर्ट भारी लायक झाला आणि म्हटले स्वामींच खुशी आला ते हाडो होती का म्हणताना त्यांनीच बोललेले त्याच होय माझा स्वामीचे शिष्य त्यांच्या वाटत असतात शिष्यानी फोन करून तुम्हाला बोललेले सांगितले तसे अण्णान म्हटलं ना मी जाऊन देऊन येवी ना त्यांच त्यांचं प्रसाद घेतानाच मी काढून काढलं त्यांनी सांगितलं आर्ट केलेली इच्छा आशीर्वाद सान म्हटलेली मग जेवण उठ हो ना मग आर्ट दिलं त्यांच भयंकर खुशी आलं भारी खुशी झालं विचारले नाही क्लासचे अंत कसे काय त्यांचं एकदा आश्चर्य होणं क्लासेस गेल्यावर तोच इथलं पडलो माझे चित्र बिडसेल भवानी शंकर देवाची आर्ट करू होती का नो विचारले नाही का केल्या का तू मग नाही मी म्हटलं लास्ट मंथ जाऊन आलं तू मस्त म्हटलं तर आता स्वामींचे उदाहरण आहे त्या स्वामीचे एक चित्र बिडसेला झालं तर तुम्हाला किती दिवस लागले ते मला टोटल करेक्ट बेस ऑन केलं तर हाफ डे तितक्या ಬಗ್ಗೆ होता हो करेक्ट बेसल तर मी म्हटल्यावर माझ्या आग्रांत ते हिने घरचे केलस पुरा होऊन तो देवण खेळ टाइम गावता त्यांत करूनचे म्हणते करेक्ट आम्हाला करेक्ट होन्स म्हटल्यावर बैसाला त्याचे होन्स आहे तो देवण केलं तर कंटिन्युएशन एकदा केलं चकोट होता मध्ये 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 उठान केलं आउटलाईन एकदा करून शेडिंग मध्ये करू होती एकदा सोडून वापस गेल तर ते तंब कष्ट होता होय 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 तसं मग मी अनेक ऐकलं पुत्तूरचे पुत्तीला अरुण कुमार पुत्तीला त्याच्या आर्ट म्हटलं थांब डिफरंट केलंय मी हे राईस सान्या त्या कलर देऊन खैलोट कलर असा राईसच कलर राईस तांदलाच कलर देऊन त्या गम्माने डसेन केलेला फर्स्ट टाइम भारी कष्ट नाही का एक तांदूळ तुम्ही दसेत जाऊन कुछ तांदूळ डसेत जाऊन नाही सुमार जणी त्यांचा आर्ट दिले नाही त्या देऊन असा नाही पेन्सिल आर्ट ते तितकं फेमस झालेला माझ्या आर्ट सगळ्या न्यूज ಅಂತ त्यांत ಒಟ್ಟು ವಿಚಾರಿತಂತೆ ಪುತ್ತೂರೆ ಅಂತಾನೆ ನೀವು ಪುತ್ತಿಲ ಅವರಿಗೆ ಆರ್ಟ್ ಕೊಟ್ಟವರು तसे तर ते तांदळाच्या म्हणताना त्यांच्या शेप बघून त्यांच्या शर्ट कलर होऊन दे आता आमच्या तोंडाच्या म्हटलं तरच एक एक शेड असतं ही एक शेड असतं एवढी एक शेड असतं कसं म्हणून सांगोले नाही तर एक एक शेड असं तुम्ही तांदळाच कलर देऊन करल्यावर जाल तर त्यास किती दिवस लागले तुम्हाला एक दिवस हव्या झाला मला थांब कष्ट झालं म्हटलं मी तुम्ही काही 8 दिवस लागले म्हणून सांगतात गाण अंकलाय नाही एक दिवसाने केलं एका दिवसाने करून झालं उद्या संचारलं झाला म्हणता थांब कष्ट झाला काय म्हटलं तर एकोकोचे तांदूळ दसे जावळ्यानी तसं थोडे कष्ट झालं तिकडचे मग त्याच्या आर्ट दिल्याप्रमाणे मारले थोडे ऑर्डर दिले नमीಗೊಂದು ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೀರಾ त्यांच्या आर्ट बघून ನಮಗೆ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು असं करून दिले ते मग एक पुत्तीलाचे टी शर्टाच्या वर आर्ट केलंय ते कारण पुत्तीला ब्रिगेडून घालणं त्या ऑर्डर मारायला टी शर्टाच्या वर आमचे सुनील बोरकर आहेत ना पुत्तुरा त्यांनी पोरांच्या ग्रुप असं घालणं पुत्तीला ग्रुपाच्या आणि सुमार एक 10-20 ऑर्डर सांगितलं टी शर्टाच्या वर तुम्ही म्हटलं पेंट का होय पेंट ऍक्रिलिक पेंट म्हणून सांगा ना त्या कसं करतात ऍक्रिलिक पेंट म्हटलं तर त्यांचा खेळ नमोनी पुरा ಎಂತ ऍक्रिलिक पेंट म्हटलं तर ते पाणी सुट लागेल तर काही होण नाही काही ते मर्ज होण नाही पेंट परत जाण नाही स्प्रेड काही होण नाही ऑइल पेंट का ते ऑइल नाही ऑइल पेंटिंग ऑइल पेंट कॅनव्हासाचे तुम्ही कॅनव्हास पेंटिंग ऑइल पेंट केलं मी ह्यांचे
KVG म्हणजे व्यंकटरमण गौडाचे सुಳ್या त्यान सुद्धा ह्याचे मी दिलेला आर्ट एक भयंकर खुशी म्हटल्यार थोडे प्रीतीने घेऊन त्या मास खुशी होता मस्त त्यांनी म्हटलं हेच घेऊन नाही मला पॉकेट मनी दिले त्यांनी काय केलं तर त्यांनी ऐकून नाही पेन्सिल तಗೊಳ್ಳಿಕ್ಕಾದ್ರೆ ತಗೊಳ್ಳೇಬೇಕು तसा एकटस ಗೊತ್ತನತ್ತನಚ್ಚ आम्ही आर्ट करणं त्यास ಕೊಡುಗೆ देताना त्यांच्या मनात त्यांच्या खुशी बघूनच आम्हासाठी खूप प्रेरणे ಅಂತ होय आम्ही केलेला सार्थक झालं मी म्हणताना आम्हाला एक हेम्मे असता मी काही ड्रॉइंग शिकल्यांचोनच इथलं ड्रॉइंग करून वाटतं असं देईन तसं नाही का त्यांचं खुशी होता मग एक एक काय म्हणतं फोटो बघताना थोडं काहीतरी अंत थोड्या तोंड सम्मेन काने कोर टेन्शन असतात ऑर्डर दिलेल्यांचे त्यांनी सम्म म्हणता सोर म्हटलं आम्हाला क्लिअर फोटो गावतर झूम करताना क्लिअर गावतर आर्ट क्लिअर इंत तुम्हाला ऑर्डर मस्त ऑर्डर ಏನ್ तसा हे सीझन टाइम म्हटल्यार वर्डाचे उठ असेल तर अधिक आता ह्या महिन्यात परत 21 2-3 ऑर्डर आयला वर्ड असत तसे लास्ट मंथात नाही ते म्हटल्यार त्या महालया त्या ऑर्डर तिका नाही ते तसे आयल तर जॉब असते आमच्या अधिक पैसे होतात आयल तर ऑर्डर होय म्हणताना तुम्ही जॉब असं जाऊन संभाळ घेऊन अधिक ह्या आर्ट तुम्हाला करले होईल काही म्हटलं तर जॉब जाऊन एखाद्या खाली किरकिरी खायला काम असेल तर घरचे केलास होऊन मग आमचे टाइम असं त्याला का मला बेस्ट ह्याचे ऑर्डर येईन तर ह्याच्या इथलं चक्कोट काम बदल खायला नाही मग म्हटल्यार आता KVG डॉक्टर मी एक डॉक्टरचे ಗೈನಕಾಲಜಿಸ್ಟ್ ದಿಲ್ಲ ಅಂತ ಕರೋಣ त्यास शॉक ನನ್ನ ಮಗ ಆರ್ಟ್ ಕ್ಲಾಸಿಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ ಎಷ್ಟು ಚಂದ ಮಾಡೋದಿಲ್ಲ तसे तिने म्हटले ನೀವು ಕ್ಲಾಸ್ ಕೊಡಿದ್ರೆ ಹೇಳಿ ನಾವು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ಕಲಿಸ್ತೇವೆ म्हटलं क्लास देऊनचे इतके मला बेसिक क्लास देऊनचे दाखला सुट्टू बेसिक सांगून देवळा फुल तसे म्हणून मग आपलं सर्टिफिकेट होऊन आहे शिकायलाय तसे म्हणून काय त्यांना निको गोंत नाही त्या बघे माझे नाही मी त्याचं तुम्ही आता सांगितलेलंच मी विचारता आता क्लास घेऊनच्या म्हटलं तर तुम्ही डायरेक्ट कसं आधी स्केच मात्र करले सुरू केलं आउटलाईन मात्र करले सुरू केलं तसे मला शिकेवा म्हणून सांगा कोणतरी येईल तर तुम्ही शिकेले रेडी असतात का त्या पोर्ट्रेट वर्क खायला येईल तर मी करे होती पेंटिंग करायला त्या बेसिक गुंथावे आम्हाला असे असे पेंटिंग मिक्स ते ऑलमोस्ट उठू गोंसा माझे ते आम्हाला एक बेस पासून शिकायला नाही मग धाकल्यांचं चूक होले म्हटल्यावर त्याने हाऊस म्हणतर तसे असे म्हणून बाहेर लागतात त्याला शिकताना तसे आता ड्रॉइंग नाही न तुम्ही रंगोली आर्ट करतात होय म्हटल्यार हे अयोध्ये राम मंदिर उद्घाटन मापेले टेंपल असं आर्ट गल्ले सांगितले काही ಚೆನ್ನಕೇಶವ टेंपल तसे 11 फीट उद्दाचे एक श्रीरामाचे आर्ट घटले 11 फीट उद्दाचे उद्दा श्रीरामाचे आर्ट घटले रंगोली म्हटलं रंगोली रामाचे आर्ट करूनचे तसे ते भारी लाईक केला आणि सगळं पुरं स्प्रेड झालं ते आर्ट मी केलेला का थोड्यांच बंद नाही तर नाव घटलं मी तर भारी लाईक केला आणि म्हटले त्याने तसं मग तसा रंगोली घालले तुम्हाला इंगड ऑर्डर ಎಂತಗ खैतरी परवांश ते इथ गणेशोत्सवात सांगितले त्यांनी त्या पाऊस होते थांबी त्यांनी ते गावले नाही म्हटलं जावळे झालं नाही ते आर्ट घालले प्लेस समकट नाही ते जेन कुडसोनचे ते पाणी बितूर पडत होते मी त्यांनी ते घटले तर वेस्ट होता ना मग नकान कॅन्सल केलं मग तुम्हाला इथल्या पुरा तुम्ही MLAच्या होंदे मिनिस्टरच्या होंदे गण्य व्यक्तींच्या पुरा सुमार जणांचा पोर्ट्रेट करून दिलसात तुम्ही तर खैलतरी समाजाच्या तुम्हाला गुर्त धरून खैलतरी प्रशस्तीने दिलेले थोडे सांगते का असा फर्स्ट आमचे ते मंजुनाथेश्वर भजना मंदिरानुसार होय आमचे ते म्हटल्यार आमचे थोडे गोटे एरिया आमचे तसे त्यांनी गुर्तिसेले त्यांनी म्हटल्यार एक सन्मान कार्यक्रम ठेवले खुशीचा विचार फर्स्ट टाइम गावाले प्रशस्ती ता प्रांत बालवलिकर आमच्या समाजाचे राजापुर समाजाचे ते वार्षिक महासभेदी नाही सुಳ್ಳ್यांत तसे थई गुर्तिसेन ता प्रांत रोटरी क्लबाच्यानी ते लता मधुसूदन कुंभकोळ त्यांनी साधेन असे म्हणून मी माझे साधने काही ना एक दाखल्या साधने तर त्यांनी थोडं आम्ही दाखल्या साधनेचे गुर्त धरून आम्हाला कोणीतरी 4 जणांनी आम्हाला प्रेरणे होतात त्याच्या त्यांनी दाखल्या प्रशस्ती म्हणताना काय दुड्डूचे देवला म्हणून सांगा काय नाही किती दाखल्या म्हणतात असल्या तर आम्हाला खुशीचा विचार आमच्या कलेस एक
गुर्त धरले होय, गा होय, त्याने खंडित. त्या मस्त खुशी होता आम्हाला. तसे मागे JCH परवांशा कलाश्री अवार्ड गावले. कलाश्री हा, अवॉर्ड होय. खैन ते सुಳ್ಯचे हा. ಫಂಕ್ಷನ್ ಅಂತೆ. हा, हा. तसे कलाश्री अवार्ड हा. 2024 मालेगावला. हो. तुम्ही मग इटल्या परलो आर्ट करताना काही कॉम्पिटिशन अंताने गेले नाहीत का? कॉम्पिटिशन म्हटलं तर आम्हाला कॉलेज टाइम असतं गावता असाले आत्ता ऑपॉर्च्युनिटी गावांच्या उन्हे येते. उणे असतात हा, त्याचे एक गावाला म्हटलं नाही पेपरांच्या JCH नॅशनल प्रेसिडेंट त्यांत मला फर्स्ट प्राइज गावला. तसं ऑपॉर्च्युनिटी आता वेट करीस तुम्ही तुमच्या कले आणि को 4 गोटेने स्प्रेड होसेवा आणि को सुमार मग त्याच दल तर तुम्ही स्टेट लेवल गा नॅशनल लेवल गा इंटरनॅशनल लेवल अंत कॉम्पिटिट करीत रावायला तुम्ही नाही का? तसं केलं तर थोडे हा म्हणता. आता तुमच्या पेन्सिल आर्ट चारकोल आर्टचा खेळ तरी केला असतात केला म्हटल्यार ते चारकोल म्हटल्यार एक ते म्हटल्यार एकदा केला पण रब करले हो कष्ट होय पुरा ब्लॅक काळा काळाच होता गेटी केल तर तेव्हा करता मी ऑलमोस्ट ओळगा पोर्ट्रेटच चारकोल यूज करतात. मग बॉटल पेंटिंग म्हटलं तर कशाला करून बॉटल म्हटल्यार बॉटल असं एक आता वेस्ट तांकाले बॉटल असतात त्या बॉटल अंत एक मुत्तप्पा फुल त्याचे मुत्तप्पाचे किरीट कसे असा बॉटल असं पेंट करणं त्यास कसाले कोकोनट शेल्स त्या पुरा यूज करणं खजाक म्हणांच्या का तू खजाक गा खजाक त्या यूज करणं त्या असं थ्रेड सुत्तेन पेंट देऊन एक मुत्तप्पाचे केलेला किरीटान नाही ते तोंडाच्या फुल शेप केला त्या काही घराच्या काही दिलेला घरा असा. मग तुमच्या आर्ट गुर्त धरून तुम्हाला ऑर्डर कसा येऊनच्या मग असाच बघून येतात का घरा येऊन देतात का तुम्हाला ऑर्डर आता एकल्याला मी आर्ट करून दिल तर ते स्टेटस घालतात ఇది यार ಮಾಡಿದ ವಿಚಾರಣ दिल्लाले निच सुमार दिल्ल्यानी मला मी अम्मा सांगायचे तर माझ्या आर्ट लायक होता काय गम्मा दिल्ल्यानी निच मला ऑर्डर वापस नाही तसे आता मंगळूरू बेंगळूरू फॉरेनचे ऑर्डर मला फॉरेन म्हणताना तुम्ही केलेला आर्ट त्यांचे स्टेटस बघून फॉरेन इंस्टाग्राम अपलोड करताना तसे ती इंस्टाग्राम थोडा मेसेज करता तुमच्या आर्ट लायक कोणता सेल करू होती का करतात गाणं तसे सेल करल्यावर लायक असतात त्यांच्या आर्टने म्हटल्यावर कॅनव्हास पेंटिंग उठ करताना ते मग तुमच्या हॅन हायचून इंगड काहीतरी खैल पेंट अंतानी विधा विधा असेल तुम्ही केलेले लीफ पेंटिंग पानांत खैल पानांत करूनच्या तुम्ही म्हटलं ते एक म्हणता ना तुम्हाला पेंट करल्या म्हटलं तर पर्टिक्युलर एक पान हवे अग्गे पानांत करले नाही थोरले मुंडीच्या पान थोरलं दिसलं एक बघताना त्यावर काय ते करू होती त्यावर कोरागज्जाचे एक चित्र केलं मी कोरागज्जाचे ते भारी लाईक केला म्हटलं त्याने कसाला पेंट केलेला का ऍक्रेलिक पेंट तसे मग हे अश्वत्थ पानाचा होय त्यानंतर त्या कट करणं त्या मला ती काही आयडिया नाही तर जस्ट ट्राय केलं तर लाईक झालं ते तसं लाईक केला होसा तसे ट्राय करीन आता खाईल नाही आता खाईन तर आम्ही ड्रॉइंग क्लासेस गेल तर त्यांनी आम्हाला काय शिकतात का त्याच्या मी कंटिन्यू करून इंगड इनोव्हेटिव्ह होऊन करल्या म्हणून सांगन त्या आमच्या मात्यात येण नाही शिकन आत्तालेस काय म्हणता ह्या पान गावल्या नाही ह्यात काहीतरी करवती गा म्हणून सांगन त्या एक योचने येतात बदल नमनाने आम्ही करीत राहू तर आम्हाला अनेको करिया म्हणून सांगा ना इंटरेस्ट ಎಂತ करले तसे ते रंगमाने ಅಂತ माझे साधेले अंतेने रंगमाने म्हटले तर जीवनराम सगळं डॉक्टर जीवनराम सुಳ್ಳೆ ಅಂತ तो ರಂಗಮಾಂತ್ರಿಕನ ಅಸ ತಸೆ ಮಾಗೆ ಕಾಲ ತಿನ್ನವು ಥೈ ಗುರ್ತಿಸಿಲ್ಲ ಅಂತಾನ ತ್ಯಾಸು ಬಂತ ನಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದ ಹುಡುಗಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅನುಮಾನತು ಅಂತ ಥೈ ಆರ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ದೇವಳೆ ಡಾಗ್ ಸರ್ ಅಂತೆ ते ನಂಬತಚ್ಚೆ ಇದು ಕ್ಲಾಸಸ್ ಜಾವಣ म्हटलं ನಮ್ಮ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಇದ್ದಾರೆ ಇಷ್ಟು ಚಂದ ಬರೋದಿಲ್ಲ ಅವರದ್ದು ಅಂತ म्हणतात ड्रॉइंग मास्टरनेच म्हटलं नाही तुला त्याच्यान ठरले अप्रिसिएशन काही नका नाही का काही शिकानातल्याने एक ड्रॉइंग केलेलं ड्रॉइंग शिकान केलेलं तो मस्त व्यत्यास असता त्या ड्रॉइंग मास्टरने तुले जीवनराम सर नोंदे श्रीहरी सर प्रसन्न सर ಒಟ್ಟನೆ म्हणूनचे त्याचे शिष्य ना माझे मी ऍक्च्युअली क्लासेस जाऊन म्हटले ಅವ್ರು ನನ್ನ ಶಿಷ್ಯ ಅಲ್ಲ ಕ್ಲಾಸಿಗೆ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ ನಾನು ಪರಚ ಸ್ಟೇಜ್ ಇತ್ತ ಅವಾರ್ಡ್ ಫಂಕ್ಷನ್ ಅಂತಾನ ಕೊನಿಗೆ ಸ್ಪೀಚ್ करताना सांगितले तसे क्लासेस जाऊन नाही म्हटले नंबर नाही आता तुम्हाला ऑर्डर ಎಂತ म्हटल्यात नाही का ऑर्डर एक सपोज उदाहरणेस एक फॅमिली फोटो एक चौघांचे एका फॅमिली फोटो असता त्या फोटो तुम्हाला एक पेंट करायला जर तर किती समय लागता
आता एकट्याच्या म्हटलं तर तुम्ही अर्धे दिवस म्हणून सांगितलं. एक 4 जण 3 जण हल्ले 2 दिवस लागतात. 2 दिवस लागतात म्हणताना त्या तुम्ही अॅक्रिलिक पेंट करूनच्या का नाही म्हणजे शेडिंग आणि पेन्सिल शेडिंग आणि ಮಾತ್ರ करूनच्या ಅಕ್ರಿಲಿಕ್ ಮಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಒಟ್ಟು ಉಣ್ಣ ಆಯ್ತಾ ತುಂಬಾ ಕಾಸ್ಟ್ಲಿ ಅಂತ ಪೇಂಟ್ ಅಸೊಟ್ಟು ರೇಟ್ ಅದಕ್ಕೆ ಆಯಿಲ್ ಪೇಂಟ್ ಒಟ್ಟು ಭಯಂಕರ ಕಾಸ್ಟ್ಲಿ ಅಂತ म्हणताना ते मस्त ऑर्डर येत असतात तुम्हाला कलर म्हटल्यार अट्रॅक्शन हे ट्रेंड कैले पेन्सिल आर्ट ಒಟ್ಟನೆ ವರ್ಡ್ असत गिफ्ट देऊनचे ಒಂದೇ पेन्सिल आर्ट करण देवी हँडमेड डिजिटल आर्ट किती जण करतात तर ते हँडमेडच इतके व्हॅल्यू तस. आता तुम्ही म्हटलं मी आग्राच्या केल्यास वाटतं मिच्च करून म्हणून सांगा ना. आता आग्राच्या केल्यास मस्त असता उद्दिसरले संचार सर केलेले इतक्या सरत नाही. आता तू ह्या ड्रॉइंग करीत बसले तर अम्मा जोर करी नाही ग तुझे? नाही अम्मा अण्णा ಒಟ್ಟು मला सपोर्ट असत तुझे केल्स फर्स्ट होऊन दे मग त्याच इंटरेस्ट असा खुशी असता तू ड्रॉइंग करताना म्हटलं रग्गी विचारतात ತಂಗಿ आर्टिस्ट अण्णाला वे ಹೆಮ್ಮೆ असता माझ्या ತಂಗಿ करताना गाऊन सांगा ना. अण्णाला खुशी ಅಂತ ಒಟ್ಟನೆ विचारताना ತಂಗಿ ಅಲ್ವಾ. अण्णाच इंटरेस्ट असा ह्या ड्रॉइंग ಅಂತ मला सपोर्ट करता तो ಹೆಲ್ಪ್ करता ಕಸಲೆ ಹವೆ ತರ ಹಡುಂದೆ ಅಂತ ಒಟ್ಟು ಅಮ್ಮ ಒಂದೇ ಬಾಯಿ ಒಂದೇ ತೋಡೆ निदिल तर मी घरा उठे जाते वो ऑर्डर्स आवदेले करून देवले ಒಪ್ಪಂಗಿಟ್ಲೆ ನೀ तसे ऑर्डर ಎಂತನ पुरा तुझ अगे सपोर्ट करतात करले एकदा करून दे अंडर पुढे जाऊन द्यायचे क्षेत्रांत म्हणून सांगा ना. तर ह्या क्षेत्रांत तुम्हाला अनेक पुढे कशाला साधने करल्या म्हणून सांगा ना. असं आता मला एक इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्ड एक हॉन्स आहे ना त्यास म्हटल्यार इतक्या छोन टाइम असा मागे नाहीतर एक अजून सोर करीना तल्यांच्या थोरले एक आर्ट करले एकचे नाहीतर इतके टाइमाच्या भितूर करले नाहीतर एक धाकले आर्टून करले कसेल तरी एक हे करले ते गिनेस बुक ऑफ रेकॉर्ड इंडिया काहीतरी रूल्स आणि पुरा बघितल्यात का तुम्ही? एकदा बघितलं मला एकल्यानं सांगितलं ना असे आणि ते टाइम तू बघून घे मग एक बोलाय आम्ही म्हंटलं ना ते आता काय होता कसाला म्हणते मी ते असं ट्राय करून नाही त्यांचा रेकॉर्ड होऊन असतं ते आम्ही करताना तसे त्याचे रूल्स रेग्युलेशन काय मला तर त्यांते करून तुम्ही काय आंतरराष्ट्रीय मट्टासो तुमच्या ड्रॉइंग जाऊन दे म्हणून सांगा ना. तुम्हाला सारे काय करता तुमच्या आशीर्वाद आज्ञांच्या आशीर्वाद असतात. आता आमच्या स्वामीजीच्या आशीर्वाद गावला तुम्हाला भवानी शंकर देवाचा आशीर्वाद गावता. आता तुम्ही हे ड्रॉइंग नाही रंगोली आर्ट मग एक आर्ट कशाला म्हटल्यात तुम्ही पर्यंत कशाला उन्नत साधने करल्या म्हणून सांगा. ड्रॉइंग करतात पेंट लीफ पेंट झाल्या तुमच्या अॅक्रिलिक झाल्या कॅनव्हास पेंट केलेला सांगा तुम्ही? केलेला असा त्यावर सुमार केला म्हटल्यार ह्या पोर्ट्रेट करून नदी कॅनव्हास केलेला घराम पूर ठेवायला सुमार तुम्ही एक काहीतरी एक्झिबिशन म्हणून सांगितलं ना आमचे जीवनराम सर तिने आमच्या साहित्याच्या रंगमाने एक एक्झिबिशन आता एक्झिबिशन करून इतके पुरा ड्रॉइंग घरा भरून त्याच्या वासात गाऊन सांगा तसं तिने करी आणि म्हंटलं ना जागृताने काढून तेव्हा एकदा काहीतरी एक्झिबिशन ठेवणं त्या एक प्रमोट करायसारखे म्हणता चौघस कळतात तू कसा करतस काय करतस म्हणून सांगा. त्या बघून मग तुझ्या ऑर्डर येवले ओपिरे नाही का तसा M.Com करून इंगड खैल क्षेत्रांत केलंस करूनच्या नो ह्या क्षेत्रांत पुढे गेलेल्याचे एक मनास तृप्ती असता. होय माझे त्याचे एक स्पेशल टॅलेंट हवे म्हटलं M.Com करतात हवे तसे म्हणताल नाही तर स्पेशल टॅलेंट असेल तर ಒಟ್ಟ ಕೋಟೆ ಜನ ಗುರ್ತಿಸುತ್ತೆ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ होय 4 जणांचं गुर्त गावता ते एक खुशी होता आमासो चौघांच्या गुर्त होता होय थोरले म्हणे सोट्ट आमास कॉन्टॅक्ट होतात त्यांचे डायरेक्ट आमास आता बोलला नाही त्यांना हे आर्ट म्हटलं बन्नी होय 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 आता बघितल्याच नाही का सुमार जणांच्या पुत्तेल्याच्या बघितल्या स्वामीजींच्या बघितल्या MLA बघितल्या आमच्या सुनील कुमार शिक्षण मंत्री तसा थरला जणांच्या पुरा परिचय होता. तुम्ही केलेलं थोडे पिक्चर पुरा असं हित त्या एक बघ्या तुम्ही खैल कळक्यादा केलेल्या कशाला केलेला म्हणून एकदा सांगा आम्हाला काय म्हणून सांगा ना. तुम्हाला प्रशस्ती देताना अवॉर्ड गावाला पोरांचा कलाश्री अवॉर्ड कलाश्री प्रशस्ती देऊन तुम्हाला सन्मान केलेला JCI सुळ्यांत JCI सुळ्या पायश्विनी त्यांचे ओके ओके मग हे आमच्या स्वामीच मस्त खुशी झाल्या तुम्ही देताना फोटो सांगत घेऊन गेले त्याच्या अंतर बघितलं होय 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 चकोट झालं स्वामींचा आशीर्वाद मला गावला नाही तर होय होय
हे रोटरी क्लबाच्यानी सन्मान केला. सन्मान करताना तुम्हाला रोटरी क्लबाच्या तो गव्हर्नर विजिट उंते सुಳ್ಳಿಯಾಚೆ ऑफिशियल विजिट उंते त्यांच्या रोटरी क्लबाच्याचे तसे माझे गुर्तिसेले तसे हे कॅनव्हास पेंटिंग. हे कॅनव्हास पेंट भारी लायक झालस. हे दुर्गा माता. हे दुर्गा मातेच्या करले किती समय लागला तुम्हाला? काय नाही 2 दिवसांनी करला. होय का? हे ऍक्रिलिक पेंट पाण्यात घातले तर काही काही तसंच उरता. भारी लायक झालस. हे थँक्यू. म्हणता ना कोणी ड्रॉइंग शिकान केलेलं तर तुम्ही शिकनात नाही केलेलं ऑर्डर वर्क नंबरला साध्य नाही. ऑर्डर वर्क काही दिलेलं आहे मंगळूरच्या गा. हो भारी लायक झालसा. हे मोदीच्या तुम्ही केलेलं का? आता मोदीला ಹೊರನ್ देवोದಂತೆ एकदा अग्गेने तसे समोर घरा घटला. युरोपिय बीजेपी लायक झालं. मोदी ಅವರಿಗೆ ಕೊಡಿ म्हटलं गाऊन देतो मस्त त्या. होय ओके स्वामींच्या गोट लायक झालसा. ह्या पुरा तुम्हाला अर्धे दिवसांनी करले होता ऑर्डर वर्क दाखल्याच्या भारी लायक झालं. ते मग ना ह्या दाखल्याच्या फोटो तुम्हाला देऊ ना मोबाईल आणि ती झाडतात बघून मी केलेलं लायक असं. ह्या तुम्हाला अर्धे दिवसांनी करले होता तिक्याचे अर्ध दिवसांनी होता पेन्सिल शेडिंग पेन्सिल शेडिंग लायक असं. हे त्याचे फर्स्ट सन्मान झाला मला बेट्टंपाडी मंजुनाथेश्वर देवळा ಅಂತ गा. होय ह्याचे श्रीरामाचे ह्या तुमच्या रंगोली आर्ट होय त्या क्लिअर येऊन नाही फोटो ತಂದನೆ ಕಳ್ತಾನೆ ಈಗ 11 अडी उद्द म्हटलं उद्द होते 11 अडी उद्द तुम्हाला ह्या रंगोली घालले किती वेळ लागला तर? म्हटलं आज नाईट स्टार्ट केला उद्या दुपारला झाला. पण एकटेच केलेले का तुम्ही? एकट्यानच हे फुल रंगोली पावडर घालून केलं तुम्ही? भारी लायक झालसा. दलतर तुम्हाला सुमार रात्री पुरा कष्ट झालं नाही का करले? 7 ಗಂಟೆ स्टार्ट करून 10 ಗಂಟೆ सोर केलाय थोडे मग हेरायचा उद्याशी केलाय. लायक झालसा रंगोली आर्ट ಅಂತ. हे कॅनव्हास पेंटिंग. हे कॅनव्हास पेंटिंग यक्षगान आर्टिस्ट गा ते मुत्तप्पाच्या गा. लायक झालसा. म्हटलं थोडे थोरला हात. हे लीफ आर्ट ह्या कोरगजाच्या म्हटलेल्या तुम्ही. तर दूरसून काढायला संबंध दिसत नाही. पान बघताना खुशी आला थोरला त्या तुम्ही अनको थरल्या काढल्या म्हणताय त्यांना दूरसून फोटो काढायला नाही कोरगजाच्या फोटो गोटेसून दिसत नाही तसं लायक. म्हणताना खाईला पान बघितलं तर त्यांना एक आर्ट शोधलं म्हणून सांगा. ह्या छत्रपती शिवाजीचे ऑर्डर का नाही त्या मी एरसूच्या घरात ठेवले पण केलेलं का? ह्या कसाला पेंट गा? ऍक्रिलिक पेंट कॅनव्हासच्या वर. वीरेंद्र हेगडे त्याच दिलेला फोटो त्यांच्या. ह्या पुत्तीला अरुण कुमार पुत्तीला रईसानी केलं बघा. ह्या मस्त थोड्या गोटे असल्या तर झूम करून बघत होत्या. ते एक तांदळ असं त्यांनी कलर देऊन एक तांदूळ जोडसेन त्या फ्रेम घालून पुत्तीलाले बघा दिसत तुम्हाला झूम केला इटल्या. त्या झूम केला इटल्या तांदूळ कसं तिने एक दसेल सण म्हणून सांगा त्या किती कष्टाच्या केलंस असं म्हणून सांगा ना त्या गोत्तसलच कळता नाहीतर सिंपल एक पुतिलाच्या फोटो म्हणून सांगोती तांदळाने केलेला म्हणून सांगितलं तर मात्र कळवून येते नाही गा. लायक पुतिलाच भारी खुशी होणं भयंकर खुशी होय. त्याची दुर्गा मातेच्या फोटो तुम्ही काढता ऑर्डर फोटो म्हटलं. ओके तुमचे एक फोटो बघतानाच भारी खुशी होता. खैल ड्रॉइंग शिकले ನೀವು इतक्या पर्ल करीनात तर तुम्ही काही शिकल्यांच्या ना चिटल्या पुरा केलसत नाही भारी खुशी होता. तुमच्या ह्या आर्ट कले अनेको पुढे पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय मट्टास होऊन दे म्हणून सांगा ना. सगळ्यांचा आशीर्वाद असेल सगळ्यांचा आशीर्वाद तिथलाच असता तिथल्याच आमच्या परिश्रम हवे. आमास आता आमास म्हटलं तर काय म्हणता अग्गेने चकोट करता म्हटलं तर आमची थोडी शिंगा चढतात वर. तसे अहंकार येवले का म्हणे म्हणतात म्हटलं मला ऑर्डर दिलेले मी कसे तेंपल रेस्पॉन्स करता अग्गे म्हणतात माझ्या बागे म्हटलं आर्ट करून देता थोडासा असता तू कसे तसे काही नाही. तसं मागे आम्ही
चित्रकलेस किती बेले देंता गा होय. तितल्याच त्या आमास आम्हाला बेले देंता. देंता आमास मागरी बेले गावता. देंता नाही होय, का आमास होय, बेले गावता तसंच तुमचा ह्या चित्रकले आणि को पुढे पुढे जाऊन द्या म्हणून सांगा ना देवा पीर मागान घेता उन्नत शिक्षण उन्नत आणि को पुढे जाऊन देतो बस त्याचे माले प्रोत्साह करताले आणि आशीर्वाद करताले अगेन स्वस्त प्रशस्ती सुरिमळे होऊन दे म्हणून सांगा ना मी देवा पीर मागान घेता तुमचं एक आर्ट कर्नाटला मी माझ्या गा होय तू कर्नाटला गा फेसबुक अंत फोटो घेऊन होय गा आर्ट कर्नाटला तुम्ही एक स्वीकार करले ओके ओके थँक्यू मी सोडले गा इथं चत्ता सोडेल बघा भारी लायक झालचा फोटो हे बघा मस्त खुशी होतस ह्या बघले माझ्या करून हटतात म्हणून सांगानाच नंबर नाही तर मी भारी चकोट झालसा थँक्यू पूजा थँक्यू थँक्यू मस्त चकोट झालसा भारी लायक झालसा ओके थँक्यू अनेकदा तुमस असंच पुढे करीत राहा बघितलं तर आमच्या समुदायांत खैल एक क्लासेस गेल्यांच ना घराच सेल्फ लर्नर त्याच्या त्यांनीच प्रॅक्टिस करून करून इतलं पुरं चित्रकले करून महान व्यक्तीच गण्य व्यक्तींच्या ड्रॉइंग पुरा करून त्यांस देऊन त्यांपासून प्रशंसे घेऊन करताला एक आर्टिस्ट कलाविदे आमच्या समुदायात असा म्हणून सांगाले मस्त हेम्मे होता त्यापे राज संवाद करून आणि खूप मस्त खुशी झाल्या आम्हास तुमच्या आज्ञांच्या आशीर्वाद त्याच्यावर असान दे त्याला अनेको प्रशस्तीಗಳ सुरिमळे होऊन दे अनेको चकोट चकोट ड्रॉइंग करून दे म्हणून सांगा ना दाबापीर मागान घेता मी इतल्या वेळ तुम्ही आमच्या वाटतं ह्या संवाद कार्यक्रमास असान आमच्या संवाद ऐकायला वीक्षकास आज्ञांसो माझ्या अनेकदा प्रीतीपूर्वक नमस्कार सांगता देव बरा करून दे आज्ञांसो